नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। फणसाचा सीझन सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आज मी तुम्हाला माझ्या स्टाईलची एक फणसाची भाजी दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी एक कढई गरम करून त्याच्यात 4 टेबलस्पून तेल गरम करून घेते। तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण थोडंसं हिंग आणि मोहरी घालूया। 1 चमचा मोहरी तडतडली की त्यात आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या घालूया आणि इथे मी अर्धा किलो फणस बारीक कापून शिजवून घेतलेला आहे। थोडंसं मीठही घातले त्याच्यात, ते मी आता ह्याच्यात घालीन। त्यात 1 वाटीभर काजू घालूया। हे काजू मी 5 ते 6 तास पाण्यात भिजवून ठेवले होते। आता ह्याच्यात बाकीचे मसाले घालूया। अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 टेबलस्पून गूळ, अर्धा लिंबाचा रस। आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया। हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे। ह्याच्यात 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घालून घेऊया, तेही व्यवस्थित मिक्स करूया। आता ह्याला झाकण ठेवून मी 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजायला ठेवणार आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। आपण हे व्यवस्थित एकदा पुन्हा मिक्स करून त्याच्यात कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया। मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी ह्याच्यात भरपूर कोथिंबीर घालते। काजू पण भिजवले होते म्हणून त्याला शिजायला वेळ लागलेला नाहीये। आपली भाजी आता तयार आहे, ती आपण एका सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। ही फणसाची भाजी गरम गरम तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा चपात्या बरोबर अतिशय छान लागते। तर ही डिश नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।